नमस्ते, मैं दही मुळा बनवते आहे. तर साहित्य दाखवते. हा मुळा आहे, जी मुळ्याची भाजी आपण करतो ना, तो मुळा आहे. हा मुळा आहे ना, एक घेतलाय मोठा, तो किसून आहे ना, मी त्याच्यामध्ये आहे ना, किसल्यावर लगेच थोडासा चवीपुरता मीठ टाकलाय आणि असं म्हणजे बाजूला करून ठेवलं. आणि त्याच्यानंतर आहे ना, हे सगळं साहित्य जमा केलं. आता हे साहित्य काय घेतलंय, हे दही घेतलंय अर्धी वाटी, हे 100 ग्राम दही आहे. हे जिरा पावडर आहे थोडीशी, म्हणजे अर्धा चमचा. ही मिरची मसाला आहे अर्धा चमचा. आणि आता त्याच्यामध्ये कसं मीठ नाही टाकायचं आहे, कारण मुळ्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आपण चाकून बघूनच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि ही मिरची आहे, म्हणजे अशी मिरची आपण थोडीशी घ्यायची, म्हणजे आपल्याला तिखट पाहिजे तर सगळी घेऊ शकता. म्हणजे 2 मिरची कापली आहे आणि थोडीशी आहे ना ही अशी कोथिंबीर आहे. आता मी पहिलं काय करते, हे मुळ्यामध्ये मीठ कशाला टाकलं, कारण मुळ्यामधून आहे ना पाणी सुटतो त्या मुळ्याला. हे बघा, हे आता सगळं आहे ना पाणी काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला हे बनवण्यासाठी असं भांडं घ्यायचं, याच्यातलं सगळं पाणी आहे ना असं काढून टाकायचं पिळून. म्हणजे मीठ कशाला टाकायचं, तो मुळा आहे ना म्हणजे नरम होतो. असं सगळा मुळा आहे ना असं मस्त घट्ट पिळून घ्यायचा. मीठ टाकताना कसं, म्हणजे आपण आधी पहिलं चाकून बघायचं सगळं साहित्य टाकल्यावर, आणि नंतरच आपल्याला मीठ पाहिजे तर टाकायचं. हे पाणी आहे ना हे टाकून द्यायचं. आता मुळा घेतलाय पिळून चांगला. आता याच्यामध्ये मिरची टाकायची, म्हणजे आपल्याला म्हणजे कसं, मी अशी जरा जाड कापली आहे, म्हणजे अशीच कापायची, म्हणजे मिरची न खाणारा माणूस कसं मिरची निवडून टाकू शकतो. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. सगळं साहित्य एकत्र करायचं. हे जिरा पावडर आहे आणि मिरची मसाला आहे. हे आहे ना दही आहे. आता हे सगळं दही ओतते त्याच्यामध्ये, म्हणजे हा पण एक प्रकार कोशिंबीरचा आहे. आता हे सगळं आहे ना असं मिक्स करायचं. आता याच्यामध्ये आहे ना हे असं मिक्स केलं ना, मग आपण जरा चाकून बघायचं. आळणी असेल ना तर थोडंसं मीठ टाकायचं. आता मस्त आपलं छान झालं आहे दही मुळा, छान झालं आहे. मीठ टाकायची काही गरज नाही आहे, मस्त झालं आहे. आणि त्याला काही टाईम पण लागत नाही आणि झटकीपट होतो. फक्त मुळा तयार पाहिजे आपल्याकडे. आणि दही मुळा छान झाला आहे आपला, मस्त झाला आहे. आणि आता हे कशासाठी मी दाखवले, म्हणजे आता थंडी आहे ना, थंडीमध्ये मुळ्याची म्हणजे जास्त वापर करायचा जेवणामध्ये. आणि रोजच्या रोज मुळ्याची भाजी वगैरे खायची, मेथीची भाजी, हे सगळे पौष्टिक आहे ना, हे आता थंडीमध्ये खायचे. मस्त छान छान असं बनवून, असं छान. आता थंडीमध्ये आहे ना मुळा, गाजर, मेथीची भाजी असं छान छान बनवून असं खायचं मस्तपैकी.